दुराधर्षाय नमः ओम कृतज्ञाय नमः ओम कृतये नमः ओम आत्मवते नमः ओम सुरेशाय नमः ओम शरणाय नमः ओम शर्मणे नमः ओम विश्वरेतसे नमः ओम प्रजाभवाय नमः ओम अर्हे नमः ओम संवत्सराय नवनीत भोजन गोविंद दामोदर माधवेति मंदारमूले ओम श्री कृष्ण कालिकाय नमः दधी स्नानं समर्पयामि शुद्ध पाण्याचा दधी स्नानाते शुद्धोदक स्नानं समर्पयामि सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पाणि हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्याणि तुलसीदल पत्राणि समर्पयामि प्रार्थना पूर्वक नमस्काराणि समर्पयामि आज्यं सूर्यात बोधीप ब्रह्मरूपस्थ कर्म साशीर्विनुकृत यावत् कर्म समाप्तित सुश्रुभा श्री दीपदेवताय नमः सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पाणि हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्याणि प्रार्थना पूर्वक नमस्काराणि समर्पयामि ओम अपवित्र पवित्र सर्व भगस्तांगो या स्मरेण पुंडरीकाक्षभ्यंतरं शुचि सर्वं शुचिः इति शुद्धीकरणम् आता षोडशोपचार पूजेला सुरुवात करणार आहोत हात जोडायचे ओम ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं तद्वादितं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि ओम काशाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितं भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये ओम शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं ओम श्री कृष्ण परमात्मने नमः ओम श्री कृष्ण कालिकाय नमः ध्यायं ध्यायामि नमस्काराणि समर्पयामि तुळशी पत्र भगवान श्री बाळकृष्ण अर्पण करायचं आणि बाळकृष्णाची मुठीत मनात घ्यायची ओम आगतम देवी देवी शमतेजो राशी जगत्पते क्रिया मनमया पूजा भगवान असुरसत्तम ओम श्री कृष्ण कालिकाय नमः आवाहनाते तुलसीदल पत्राणि समर्पयामि आवाहयामि त्या स्थानावर भगवान श्री कृष्णाची मूर्ती उतरलेल्या स्थानावर एक तुळशी पत्र अर्पण करायचं ओम नानारत्न समायुक्तं प्रातः विभूषितं आसनं देवी देवी शम्पिये साधु प्रतिकृतं ओम श्री कृष्ण कालिकाय नमः आसनार्थे तुलसीदल पत्राणि समर्पयामि ओम वनस्पतिरसर्पणो गन्धाढ्यो गन्ध उत्तम आग्रे सर्व देवाना दुपयो प्रतिवेदं भक्तादीप प्रयश्चानि तानि स्वसागरं और राहू दे बेटा काम चलो जाओ राम जरा आता एक साठी काम गाडी चेतन कार्यक्रम हो आधी एक राऊंड एक झाला आहे चेतन कार्यक्रम राहून गेले चला जा चल तू इकडे चढ वरती
मागे पहिले तिच्यात पडून जाते